जामनेर बीओटीच्या संदर्भात जी राज्य सरकारने समिती नियुक्ती केली आहे माझ्या तक्रारीवरून, त्या समितीची आज मी भेट घेतली, त्रिसदस्यीय समितीची. त्या समितीची माझी जवळपास एक तास चर्चा झाली. चर्चेदरम्यान मी त्यांना काही माझ्याजवळ असलेले कागदपत्र दाखवून त्यांना सांगितलं की बॉ, ह्या जामनेरच्या बीओटी कॉम्प्लेक्स प्रकरणामध्ये, शॉपिंग कॉम्प्लेक्स प्रकरणामध्ये कसा घोटाळा झालेला आहे. जी आर वगैरे दाखवले, त्याच्यानंतर ठेकेदाराकडे जे 6,98,00,000 रुपये थकबाकी आहे, ती थकबाकी का वसूल केली गेली नाही, या हे आपल्या लक्षात आलं का? आपण कालपासून कागद बघतायत. त्यांनी सांगितलं अजून तो लक्षात आलेला नाही, पण 11 ते 12 त्याला रिमाइंडर दिलेले पैसे भरण्याचे, हा विषय आमच्या लक्षात आलेला आहे. म्हटलं याचाच अर्थ की ते पैसे आतापर्यंत भरले गेलेले नाही, 12 रिमाइंडर दिलेले, याचा अर्थ. त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की बा, ह्या चौकशी समितीमध्ये टेक्निकल लोकही लागतील, कारण जामनेरचं जे शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलेलं आहे ठेकेदारांनी आणि गिरीश महाजनच्या माणसांनी, तर त्या कॉम्प्लेक्समध्ये शासनाकडे जो प्लॅन सबमिट केला तो वेगळा आहे, आणि जे ऍक्च्युअल नगरपालिकेकडे जो सबमिट केला असेल तो अजून वेगळाच असेल जामनेर नगरपालिकेत परवानगीसाठी, आणि जे ऍक्च्युअल तिथे बांधलेलं आहे ते वेगळंच बांधलेलं आहे, कारण शासनाकडे जो सबमिट केला तिच्यात वर्गखोल्या बांधणार आहे आम्ही असं दाखवलं असेल. त्याच बिल्डिंगमध्ये शाळेच्या वर्गखोल्या 20,000 स्क्वेअर फूटमध्ये शाळेच्या वर्गखोल्या बांधायच्या होत्या, तो प्लॅन शासनाकडे सबमिट केला असेल. जामनेर नगरपालिकेत परवानगी घेताना वेगळा प्लॅन सादर केला असेल ठेकेदाराने आणि गिरीश महाजनच्या हस्तकांनी, आणि जे ऍक्च्युअल बांधकाम केलं ते वेगळंच केलेलं, कारण तिथे शाळाच नाही. बेसमेंटचा उल्लेख आहे का नाही मंजूर प्लॅनमध्ये, शासनाकडे दिलेल्या मंजूर प्लॅनमध्ये किती मजले बांधायचे? आज तिथे गिरीश महाजनचं GM हॉस्पिटल सुरू आहे चौथ्या मजल्यावर, त्याचा तर काही संबंध नाही, ते तर 100% बेकायदेशीर आहे. जर ते तिथे सुरू आहे तर त्याच्यात त्याला तर ना नगरपालिकेची परवानगी असेल, ना जिल्हा परिषदेची असेल, ना शासनाची असेल, म्हणजे किती दुप्पल करू शकता एखाद्या आमदार त्याच्या मतदारसंघात नगरपालिका ताब्यात असल्यावर. याचं उत्तम उदाहरण म्हणजे गिरीश महाजननी ते बांधलेलं वरच्या मजल्यावरचं हॉस्पिटल आहे, GM हॉस्पिटल. GM म्हणजे बहुतेक ते गिरीश महाजनचंच नाव आहे, GM म्हणजे गिरीश महाजन असं मी समजतो. दुसरं असं मी त्यांना सांगितलंय, सगळं जे मोजमाप करायचं आहे शॉपिंग कॉम्प्लेक्सचं तिथे जाऊन, आणि शाळा जितक्या दूर बांधलेली त्या शाळेचंही मोजमाप, आणि जमिनीचा रेकॉर्ड पाहायचं जिथे शाळा बांधली, तर त्या जमिनीचा रेकॉर्ड पाहताना महसूलमधले अधिकारी लागतील, कारण ही जी लेआउटमधली जागा आहे ही ओपन स्पेस सारखी जागा आहे, तिच्यात ती शाळा बांधली आहे तिला खरेदी करून, ती नगरपालिकेच्या मालकीची राहायला असते ती जागा, जामनेर नगरपालिकेच्या मालकीची, तिचं बोगस खरेदी खत दाखवून बिल्डरनी तिथे 20,000 स्क्वेअर फुटामध्ये अमेनिटीज साठी रिझर्व जागेवर ती शाळा बांधलेली आहे, जामनेर नगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर बिल्डरकडून खरेदी करून, म्हणजे ते तो फ्रॉडचा जो जमिनीचा फ्रॉड केलेला आहे तो महसूल विभागाचे अधिकारी सांगू शकतील याच्यात की काय काय घडलेलं आहे. वरवर आपल्याला दिसतंय की यांनी फ्रॉड केलेला आहे, पण त्याच्या डीपमध्ये जायचं असेल तर महसूलचे अधिकारी तुमच्या सोबत लागतील. त्यानंतर BNC आणि जिल्हा परिषदेचे चांगले मोठे इंजिनियर आहे, ज्यांना FSI कळतो, ज्यांना मोजमाप कळतं, ज्यांना किती बांधायचं होतं किती बांधलं हे कळतं, ते अधिकारी तुम्हाला प्रत्यक्ष साईटवर आपल्याला बरोबर न्यावे लागतील, ही मी त्यांच्याशी चर्चा केली. त्याच्यानंतर मी त्यांना अजून एक विषय सांगितला की साहेब, चौकशी समिती माझ्यासाठी नवीन नाही आहे. माझे मोठे बंधू नरेंद्र अण्णा पाटील 35 वर्षे या जळगाव नगरपालिकेचे नगरसेवक असताना त्यांनी जे नगरपालिकेच्या विरुद्ध तक्रारी केल्या, त्या तक्रारीच्या अनुषंगाने ज्या ज्या चौकशा समिती लागल्या त्या चौकशी समितीत मी त्यांच्याबरोबर हजर होतो. ते चौकशी समितीला फेस करायचे किंवा त्यांच्या तक्रारीवर चौकशी समितीचं कामकाज चाललं ते उत्तरं द्यायचे, पण मी पाहत होतो कामकाज कसं चाललं. त्याचं उदाहरण म्हणजे सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती जस्टिस PB सावंत होते, त्यांच्याकडे जळगाव नगरपालिकेतल्या घोटाळ्यासंदर्भात अण्णा हजारेंकडे माझे मोठे बंधू नरेंद्र अण्णांनी तक्रार केलेली होती. अण्णा हजारेंनी तिचा राज्य सरकारकडे पाठपुरावा करून जस्टिस PB सावंत यांची चौकशी समिती नेमलेली होती. पुण्याच्या कृषी विद्यापीठात त्या चौकशी समितीचं 1 महिना कामकाज चाललं होतं, तेव्हा अण्णा तिथे अण्णा हजारेंबरोबर 1 महिना मुक्कामी होते. तिथे मी अण्णांबरोबर मधून मधून जाऊन येऊन त्या समितीचं कामकाज पाहिलेलं पुण्याला जाऊन. त्याच्यानंतर दुसरी चौकशी समिती होती जळगाव नगरपालिकेच्या गैरव्यवहारासंबंधी सुधाकर जोशी चौकशी समिती, IAS अधिकारी होते सुधाकर जोशी, त्यांची चौकशी समितीने जळगावला येऊन काम केलेलं होतं, नगरसेवकांचे जबाबदारी घेतले, जळगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे जबाबदारी घेतले होते,
कशा पद्धतीने चौकशी करतात त्याचा सुद्धा त्यांनी चौकशी करून अहवाल शासनाला पाठवलेला होता. तो अहवाल आजही उपलब्ध आहे सावंत समितीचा. तिसरी चौकशी समिती मी अशी पाहिली होती, खाजामियाची एक दंगल झाली होती जळगावात, त्या दंगलीची चौकशी समिती नेमलेली होती, जिचं काम जळगावच्या अजिंठा रेस्ट हाऊसमध्ये जो 1.5 महिना चाललं, तिथे मी आणि माझे मोठे बंधू नरेंद्र अण्णा हे रोज जाऊन बसायचे चौकशी समिती, तिचे ते साक्षीदार पण होते. त्याच्यामुळे चौकशी समितीचं काम कसं चालतं याचा मला अनुभव आहे साहेब, असं मी त्यांना सांगितलं. म्हणजे माझी चौथी चौकशी समिती माझ्या दृष्टीने जी मी आता पाहतोय तुमची चौकशी समिती, त्याच्यामुळे पूर्ण सहकार्य माझं तुम्हाला राहील. तुम्हाला कोणते कागद जर पाहिजे असतील तर माझ्याजवळ जे उपलब्ध आहे ते मी तुम्हाला केव्हाही देईल वेळेवर. आणि त्यांनी मला कबूल केलं की आम्ही तुमची मदत घेऊ या प्रकरणामध्ये. सुरुवातीला आम्ही कागदपत्र फॉर्मली जे सुरुवातीची स्टेज आहे पहिली कागदपत्र बघून त्यांना काय काय निष्पन्न होतं त्याच्यावर त्या अधिकाऱ्यांची मागणी विभागीय आयुक्त साहेबांकडे करणार आहेत. आणि विभागीय आयुक्त साहेब मग त्यांच्या ऑर्डर काढतील की बा बांधकामासाठी कोण द्यायचे, त्याच्यानंतर आपल्या दुसऱ्या दोन तीन महसूलचे कोण द्यायचे अधिकारी महसूलसाठी चौकशी करायची आहे तर ह्या अधिकारी विभागीय आयुक्त साहेब ठरवतील असं त्यांनी मला सांगितलं. आणि पुढचा आठवडा जाऊन एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही समिती पुन्हा येणार आहे, त्याच्यावर काहीतरी कोणत्या अधिकारी नेमायचे याचा अहवाल किंवा जे नावं घेऊन ते पुढच्या म्हणजे एप्रिलच्या शेवटचा आठवडा जो 26 ते 30 आठवडा आहे त्या आठवड्यात ते येणार आहेत असं त्यांनी मला सांगितलं. तेव्हा आम्ही तुम्हाला बोलू, तेव्हा तुम्ही कुठे जाऊ नका बाबा बाहेर घरी असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि मग तेव्हा एखाद्याला जामनेरला जाऊन तिथे जामनेरच्या कॉम्प्लेक्सला व्हिजिट, ती जी 2.5 किलोमीटरवर शाळा बांधली तिची व्हिजिट, जे पंचायत समितीचं कार्यालय बांधलेलं आहे ते पाहू ते बरोबर बांधलेलं आहे का नियमाप्रमाणे, सगळं तिथे 2-3 वेळा जावं लागेल असं वाटतं. एका दिवसात काही इतकं मोजणी होणार नाही. तर ते सगळं आता ते एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत त्याच्यात काही काही पुढची स्टेज होईल. भाऊ, याच्यामध्ये जी समिती आलेली आहे त्या समितीतले ते 3 जण आहेत, त्यातला एक अधिकारी यांनी पहिले जिल्हा परिषदेमध्ये काम केलं आहे आणि त्याच पिरियड मधलं हे सर्व प्रकरण आहे. राजन पाटील म्हणून अधिकारी होते, ते जिल्हा परिषदेमध्ये होते आणि तेव्हाच हे प्रकरण आहे आणि ते अधिकारी त्या समितीमध्ये आहेत, याकडे नेमकं कसं बघतात आपण? राजन पाटील साहेब जरी त्या समितीत असले आणि ते तेव्हा जिल्हा परिषदेत डेप्युटी सेवक कोणत्या पदावर होते अशी माझी माहिती आहे, पण तो जो कॉम्प्लेक्सचा विषय तो बांधकाम विभागाशी संबंधित होता. डायरेक्ट डेप्युटी सेवकांचा त्याच्याशी संबंध असेल किंवा नसेल तेव्हा त्यांचा तो गैरप्रकार लक्षात आला नसेल, तेव्हा कदाचित कामकाज बांधकाम चालू असेल. आणि अधिकारी जरी जिल्हा परिषदेचे असले राजन पाटील साहेब म्हणा किंवा कोणी, तरी अधिकारी कागदपत्रांच्या बाहेर जाऊ शकत नाही यांचा अनुभव आहे. अधिकारी जरी कोणाच्या ओळखीचे असले कोणाच्या परिचयातले असले तरी त्यांना कागदावर चालावं लागेल. कागद त्यांनी मला जर दाखवले किंवा ओके मला पटवून दिलं पाहिजे त्यांनी किंवा हे कसं बरोबर बांधलेलं आहे असं चालणार नाही, कागदावर पटवलं पाहिजे, तोंडी सांगून नाही चालणार. त्यांना जो शासनाकडे अहवाल द्यायचा आहे तो लेखी द्यावा लागणार काय चौकशी केली आहे. त्याच्यामुळे ते जरी असले उलट त्यांच्या अनुभवाचा फायदा इथे राहण्याच्या अनुभवाचा फायदा त्यांना माहिती आहे. म्हणजे जळगावच्या जिल्ह्यातले पुढारी कसे गिरीश महाजन कसे चांगले ओळखून येते, खटोड कसं आहे हे पण माहिती असेल ते जर इथे होते तर, त्याच्यामुळे उलट फायदेशीर राहील त्यांनी चौकशी कमिटीत ते असलेले असं मला वाटतं. भाऊ, तुम्ही गिरीश महाजन त्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरवर आरोप केलेले होते की हा जो संपूर्ण 200 कोटीचा घोटाळा आहे याच्यामध्ये, त्यामध्ये त्यांच्याकडून काही तुम्ही आरोप केले होते पण त्यांच्याकडून काही प्रतिउत्तर या संदर्भात आलं नाही, याकडे नेमकं कसं बघा? मला असं वाटतं की माझा जो पूर्वानुभव आहे, माझे बंधू नरेंद्र अण्णा पाटील हे सुरेश जैन गटावर महापालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या घोटाळ्यासंबंधी नेहमी आरोप करायचे, जो त्या विषयात गुंतलेला राहतो ना तो उत्तर देण्याच्या भानगडीत पडत नाही कधीच, असा माझा अनुभव आहे पूर्वीचा. की त्याला माहिती आहे की आपल्या तोंडून जर काही चुकीचं निघून गेलं तर हे त्याचं भांडवल करतील. माझा चॅलेंज आहे गिरीश महाजनला त्या खटोडला पण की त्यांनी मला कागदपत्रात व्हॉट्सअपवर का असेना टाकून द्यावे, माझे नंबर आहे दोघांचं, की बाई हे इतके 6.97 कोटी मी भरले आणि हे शाळा इथे बांधलेली आहे त्याचा फोटो टाकून दे की मी त्याच कॉम्प्लेक्समध्ये शाळा बांधलेली, म्हणजे मला माझ्या लक्षात येऊन जाईल की माझी तक्रार खोटी झाली माझ्याकडून किंवा काय, ते मी माझं आत्मपरीक्षण करेन. त्याच्यामुळे हे उत्तर देऊ शकत नाही याचा अर्थ माझी पक्की खात्री झालेली आहे, हे माझ्या सगळ्या पत्रकार परिषदेत यांचं एका व्यक्तीने
जामनेरला पत्रकार परिषद घेऊन जे इंजिनियर होते त्यांनी परवा पत्रकार परिषद घेतली. चव्हाण चव्हाण म्हणून इंजिनियर होते, जिल्हा परिषदेचे इंजिनियर होते. तर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की 17 कोटीचं इस्टिमेट आहे, 200 कोटीचा आभार कसा. अहो तुम्ही इंजिनियर आहे, तुम्ही गिरीश महाजनचे राईट हँड आहे, तुम्ही पूर्ण जिल्हा परिषद कंट्रोल करत होते आणि ती जिल्हा परिषद कंट्रोल करत असताना तुम्ही या जिल्हा परिषदेचे बॉस होते. तुमची गोदरीमध्ये किती जमीन खरेदी झाली गिरीश महाजनची मैत्री झाल्यावर, शेती किती घेतली तुम्ही हे पूर्ण जामनेर तालुक्याला माहिती आहे. आणि तुम्ही इंजिनियर असताना असे बावळ्यात सारखी भाषा करता की बा 17 कोटीचं इस्टिमेट, बांधकामाचं इस्टिमेट वेगळं होतं, दुकानं जे विकले ते 200 कोटी विकले, 17 कोटी हे बांधकाम करण्याचं इस्टिमेट होतं त्या जागेवर 17 कोटी रुपयाचं. 17 कोटी काही पूर्ण प्रॉपर्टीची किंमत नव्हती, फक्त बांधकामाचं इस्टिमेट होतं. प्रत्येक प्रकरण आमची नेहमीची पद्धत अशी आहे, माझे मोठे भाऊ असतानापासून जे प्रकरण हातात घेतलं ते शेवटपर्यंत मार्गी लावायचं. मग त्यात न्यायालयात जायचं काम असो, राज्य सरकारकडे जायचं काम असो, कुठल्या अथॉरिटीकडे जायचं असो, ती वेळोवेळीच्या ज्या परिस्थिती निर्माण होतात या प्रकरणात. आता समजा की या समितीने चुकीचा अहवाल दिला, म्हणजे आलं पुन्हा या समितीशी संघर्ष करणं, या समितीविरुद्ध तक्रारी करा. म्हणजे पुढचं सांगतो मी, असं होणार नाही अशी माझी खात्री आहे, पण भविष्यात कोर्टातही जावं लागलं. शासनाने दखल नाही घेतली अहवाल देऊन, कोर्टात जावंच लागेल हायकोर्टात की हा अहवाल आलेला असताना शासन राजकीय दबावपोटी दखल घेत नाही, म्हणून शासनाच्या विरुद्ध हायकोर्टातही जावं लागेल. जर शासनाने दखल घेतली तर फार चांगलं,